1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 8. व्हेरी गुड. आता 8 कुठे बघ? 8 ला मॅच कर. 8 कुठे बघ? इथं. हा, मग त्याच्या बाजूला ठेवून द्या. व्हेरी गुड. Stop. 1. Could you hate me? 2. किती डॉट आहेत? 1. हा, 1 कुठे बघ? इथं. असं लावायचं. असं. असं. नेक्स्ट बघ आता. 1, 2, 3, 4, 5. व्हेरी गुड. नाव तिथं.